इतकं टाकून टोप डॅम कसं आली टोप अडकलेलो पप्पानी ठेवलेलो रेसिपीसाठी. अरे टोप चुलीत फोडणीसाठी फोडणे एक घालतो. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या मालवणी रायता या नवीन यूट्यूब चॅनलवर बरोबर आहे ना ते काय चुकलं की परत घेतात. टोपी लो थांबा हां. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि आज आमचे पप्पा माहिती आहेत, मागच्या व्हिडिओत बघितला असशाल. बोल बोल पटकन चल. हो हो. तर मागच्या व्हिडिओत बघितला असशाल पोह्याची भजी केल्यानी. तर आता कसली बनवतात ती बघूया. काय बनवतात? भाताचे बटाटे वडे. भाताचे बटाटे वडे. हां, हे नवीनच ऐकलंय मी. आवाज वाढव बाबा. होय तर आवाज मोठे काय वाजता. हां, आणि तोपात काय जर तो मध्ये कॅमेरा वरतून पण जरा ठेव. आता फोडणी घालणार, वरना टाकणार. होय ना? पहिल्या माळ्यावर ना. माळ्यावर ना नाही रे, विनू बसलो आपण त्याला कंटाळ येईल आज म्हणून माझ्या हातात दिलं ना. टोप रवत नाही, चुला मोठी आणि टोप आला. इधर आव ह्यो आढळ बाजूक कर जरा. हा मोहरी जिरा. हां, थांबा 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 थांबा. मोहरी आणि जिरा. अकडे माझ्याकडे बघून सांगा, त्याच्याकडे नाही काय कॅमेरा. करतात काय सांगा. फोडणी करतात काय काय फोडणी दे ना. फोडणी दिल्याच्या नंतर हे ह्याच्यात भातात एक वडगो भाता. तर मित्रांनो परत गेले बाबा म्हणून सांगते तू तुका आवाज आवाज येता परत. आवाजावर आवाज जातात ते. हे बघित नाही कॅमेरा. फुसफुस फुसफुस अजिबात नाही, तेवढा पूर्ण आवाज जातो त्याच्यात. मिरची त्याच्यात, कोथिंबीर आणि 2 बटाटे. बटाटे उकडलेले कोण सांगा. बटाटे ही उकडलेली आहे. परत 2 बटाटे. आवाज गेलो त्याच्यात. परत सांगा. वास मस्त येईल. टाइमपास कर जरा, जाम बोरिंग झालं. तर हे बघ, या कशी तडतडीत केलेली आहे. तडको करून घेतलास की घेतलेला. वा. आता या मिश्र करून घ्यायचा. मिश्र करून घ्या ना. अरे उद्यापासून पप्पा काय नाही काय बनवते की, तू काय टेन्शन घेऊ नको. तू मस्तपैकी आराम कर. काही रे गेली आता काही नाही बोला. हळद टाकते. हां, हे पुणग्यापेक्षा भारी भारी रेसिपी येतो. हे आमका माहीतच नाही आधीपासून, नाही तर आम्ही आज कायच्या काय बनवलं असतं. आता तू यांकाच घे. आत्ता काकांका नाही पप्पांकाच घेऊ कवे. पुणग्याच्या वेळेस जरा रेसिपी वेळेस जरा ते आधी नवीन काही काढवीत नाही, त्यामुळे गोंधळ झालो. तर हे मिश्रण चालू आहे माझं. मला नव्हता गोंधळ होता माझं. भाषा बोलाक जाते त्यामुळे गोंधळ लपड्यात घालतो. एक जीव करून मळायचं. हां, तुमचं नवीन नवीन डोक्यात काय ना काय सुचता. बसन बसन काम काय. हां, काय काम नाही. ताच सांगते मग मी बोलतोय तर चुकीचं नाही बोलत. बाबलो आपलं मरमर मरता नाहीतर का घामाट काढलंय. मारतात मिरिया. हो का, मिरियात का बसान होतंय की काय सांगत. आज भैमुख घालून इलं एक कोपऱ्यात. का सांगलास ना. नाना नी पोटी फुटते म्हणून. नाना कायमच फुटत, त्यांना पोटी फोडलं. तुमका कुणकी भरली. चला चला लवकर, माका भूक लागली आहे. 10 वाजत इले. तुमची रात्री 10 वाजता रेसिपी शूट करू घेऊची. तर विनू उद्या जाणारा म्हणून आज रेसिपी आहे खास. तर आता हे मळून घेऊन मग थापायचे. कडे ठेवू काही ना पुन्हा परत. म्हणून तयारी करून घे. टकलेर नाही मेले, टकलेर थापतो कुळे यार को. अरे त्याचे वडे करायचे. ते अरे वडे करताना असे थापतात ते. तुला काय माहित नाही की का वडे थापतात काय तुला सांग ना. वास माका मस्त इलो. काय सांगता. तर आमच्या घरात सगळे जेवण बनवण्यात एक्सपर्ट आहेत, आचारी आहेत सगळे.
हां तुम्ही काय तर बोला बोला हो तुम्ही. हां आमच्यारा सगळा थांबवते हां 5 मिनिट. कांशीराजी हे उलटे होते ना तवे सरळ कसे झाले? नाही तर का उलट होतो तो. कॅमेरा चालू झालेला आहे. आता तुम्ही बोला काय म्हणणं आहे तुमचं. कढई कढई उलट ठेवते का टाक नको तू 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 सरळ ठेव तू पडा बिडा नाही पडणार, कसं नाही. ठेवलंय ना तू बघा. नाही पडणार. माका सांगा नको उलटो ठेवा त्या पण. हा शबाश. तर तेलात जाईल. थांबावू आता मानसुरा बाजू पाठी ठेवा तुमच्या. आता जरा चूल जरा व्यवस्थित दिसतं काय रे बघ हुशार बघ किती. का पप्पा आमचे हुशार आहेत. आणि हुशार आहेत हे- म्हणून आदरेची थांबा मळतायत वड्यासारखे तापायचे. मग तुमका भारी सुचता हो एक एक. माका खायचा काय सुचतच नाही भंगला तर. तुका फक्त काय सूचना काय म्हणजे चॅटिंग करणे. हो बसन चॅटिंग करीत असते की. मिठाचा डायलॉग घे एकदा. हां याच्यात आणि- मीठ ऑलरेडी पहिला टाकलेला होता भातात. इकडे माझ्याकडे एक बघा चमचा. कॅमेऱ्यात एक चमचा टाकलेला होतो कॅमेऱ्यात माणसं आहेत इकडे. गेलो तो पूर्ण शॉट गेलो आता तो पुन- तू बोललो तर पहिल्यापासून घेतो. हां तुमका चवीनुसार व्हाया असा तर तुम्ही अजून टाकू शकता. तरी पण तुमका सांगते तरी कॅमेऱ्यात बघा तरी तुम्ही त्याच्याकडेच बघता. कॅमेरो आहे हा जरा ऊस दे. ऊच कसं धरू मास. असे आम्ही कलाकार आहो जरा. नाडी. त्याला तापला पप्पा नू तापमान दे तापमान दे. घाला अशीच असंच घालून बघूया. तर अकडे 9 वाजल्या कारणानं झोपून घे. सगळीजण वळवळाक लागलेली आहेत आमच्याकडे. पप्पा आमच्या आजीसारखी आहेत दोनवले ना नाना आणि पप्पा. जेवण करण्यात ऐकणार ना हात कोण धरणार नाही त्यांचं. मग काय वडे थापल्याने आहेत. कालान काय करत होता बघ. अगे बाबा होय ये हे बघा कसे तापल्याने आहेत. वा पुणग्यापेक्षा भारी 5 बनवा. गिऱ्हाईकाचं केलेली आहे. म्हणजे उद्यापासून तुम्हीच जेवण करा मस्तपैकी. म्हणजे पुणग्याकडे जायत राहू नको. पहिला वडा सोडलेला आहे आणि आता बघूया भाजत आहे तो. कॉमेंट्री झालो की दुसरा वडा आता सोडलेला आहे. माझ्या हात कापरी करता रे. एका कापडी म्हणजे मी आता करू लागल्यामुळे एका कापडी बोलल्या म्हणजे पुढच्या माझ्या पाळी येते तरी रेसिपी कसा करणार. हो माझ्यावर काय नाही मी उद्या बनवू शकते दुसरी. मक्याचा तुमका माहिती आहे हा ते बनवतात ते मक्याचं ते पण बनवू शकतो मी चाली. चालीवर 4 गडी घेऊन त्याचा सगळं जालीवर असतं. तुमच्या नादाक लागान 4 गडी मेल्याने सांगाच लावलास मग दिसले ते 4 गडी आता काय. काय झालो काय कोथिंबीर मारूच्या वरती कोथिंबीर सोडा पटापटा त्याच्या पोटात बोमटाक लागले कावळे. तर वडे करताना लागला वड्यांका- झोंबाट. हा हा सगळे जोमाट लागला वड्याच्या वासानी. भारीच झाले तू. तर पप्पा कसं वाटतंय तुम्हाला आमच्या चॅनलवर येऊन. छान वाटतं. छान वाटतंय हां त्याचे ते माका बडबडत असतात पण आता म्हणतो छान वाटतं म्हणून. काय काय आहे सांगा तुम्ही बोला काय पाहिजे मी देतो तुम्हाला. भांडा ठेव. हां गो बाबा भांडाना ठेवू मोठं टोपाना. तर पप्पा हे घ्या वडे ठेवायला. तर वडे काढून झालेले आहेत बघूया. भाजले मस्त पैकी हो. दाखवा जरा. दहा दुनी. हे मी हात घेऊन येऊ. ये बाबा ये लवकर बघ टेस्ट करून सांग बाबा. आता बनव दाखवली. काढा काढा तुमच्याच हाताने पुरा करा काय त्या. मी नाही कोणी भात घालीत नाही. तेल भाग कमी करा. आग कमी करा तेल लई तापला. पाणी घालावं त्याला.
अगे बाबा तुका जरा थांबायला म्हटलेलं काय कळतच नाही की का. पप्पा मस्तपैकी बळीत होती पण बनव भूक लागली. रेडी झालो ना देवा मग तेव्हा झाले. हे टेस्ट घ्या, टेस्ट shot. म्हणून बघा. थांब थांब आपण हॉटेल काढूया की काढूया. खरोखर भारी आहेत वडे, एकदम टेस्टी. वडापाव बटाट्या वड्यासारखे. हां मग भाताचा उपयोग करायचो असं. तर तुम्ही पण करा असं सांगा का हे सगळं झाल्यावर सांगणार. आधी म्हणजे आधी करता मनावर घेतले नाही हं. चांगल्या प्रकारे. तर आता मित्रांनो मी टेस्ट करून बघतोय. विनूने टेस्ट केली, भारी आहे होय ना रे. कुरकुरीत झालेत का बघताय. हां कुरकुरीत होती का रे कुरकुरीत ना. वडे कुरकुरीत होईत नाही करा. काय हो मी जरा वेगळं चविष्ट माणूस आहे. ह्या मस्त आले तो. चला आधी चाय बरं पासा खाताय आधी. तर रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलास नसेल परत कर इकडे जामे देता काय तुका सांगणार. त्या दिवशी तू असंच केलंस. ओ कडे बघा हो माझ्या कॅमेऱ्यात तुमचा फोटो टाकू नको. ए आता ह्यो डायलॉग त्यांच्याकडनं घे. रेसिपी आवडल्यास हां आधी त्यांना सांग. हो काय म्हणतास बंद कर रेसिपी. आधी तो. हां जर तुमची रेसिपी रेसिपी आवडल्यास हां आमची रेसिपी आवडल्यास हां सरप्राईज करा. अरे बोल रे थांब. म्हणजे पुण्यक आमका सांगाक बरा पडणार उद्या ती. पप्पाने सांगितल्याने की तिकडची रेसिपी खाऊन दमला असेल, अकडचे खावा. पुणगेकरचा ह्या व्हिडिओ बघितलाच करणार. हो तर आता चौथा आता नवीन काहीतरी काढू काय म्हणा. तुमचा रोजच चालू आहे. एक तर तुम्ही कळवत पण नाही काय करतात. हो देत तर नाही पण देत फोन पण नाही. सांगत पण नाही. आम्ही तरी म्हणत फोन करून तुका बोलावतं यवा रे खाऊ. पप्पांका बडबडणार माका ना. आमचं ह्या ठरलेलं आहे का आम्ही ठराव करून आणलो की. तर मित्रांनो होय ना हो हं. काय दा काय पुढे काय ता बोला तुम्ही. तर हे आमचं आमचे वडे आवडले हा, परत तर हा परत हा म्हणजे वडे हे- रेसिपी. हां हे आमची तुमका रेसिपी आवडली तर ते विनूकडे बघतात, ते कॅमेऱ्यात बघितच नाहीत. लाईट म्हण तर लाईट म्हण पण काहीतरी म्हण चल. हे आमची तुमका रेसिपी आवडली तर शेअर करा. हां लाईक करा, शेअर्स करा. शेअरच नाही हो शेअर काहीतरी एवढं इतके Like बोलतात करा, share तुम्ही करा. हेरची भाषणा करू. कमेंट करा आणि बाजूची घंटा वाजू विसरू नको. सबस्क्राईब कोण करणार. हां सरप्राईज. तुम्ही बोलताय हे गोंधळतले वाट लावते. चुका होता. त्यांचं मिळालं तर वाजून भारी होते. सरप्राईज. सरप्राईज नाही सबस्क्राईब. आता सबस्क्राईब करायचा माझ्या लक्षात येत नाही. असं म्हटलंच तरी झालं, माझ्या काही त्या लक्षात येत नाही. सबस्क्राईब. हा आता सुरुवात. तळतानाच बोलत पहिला काय लिहिल्याने लक्षात घेते. लाईट लक्षात ठेव. लाईट परत लाईक करा, लाईक सरप्राईज करा. शेअर सरप्राईज like काय करा. करूचा. लाईक करा, शेअर करा, यांच्याशी सरप्राईज करा, कमेंट कोण Comment. रोज शब्द वापरतात. कमेंट कमेंट करा आणि मग लाईक शेअर कमेंट ह्या लक्षात येईल. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब. चौथा बॉट सबस्क्राईब. चौथा पाठ सबस्क्राईब, परत लाईक, कमेंट. शेअर. हां लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब. लाईक पटकन असा करा म्हणजे लक्षात येईल. म्हणजे ला हा तर चला सुरुवात. ह्या करतो कधी गेली फुकणी. सांगा आता. आता पटकन बाजू बाज का बोलतो पुढे. भाचकाचो काय प्रश्न. हे आमचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नाही रेसिपी ना. काय हो म्हणा. परत बोला पण. हां हे आमचे तुमका वडे आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सरप्राईज करा. हां आमका याचा इला तसा बोलले बाबांनो. आणि बाजूची बेलघंटा आवर्जून दाबा. ऑलवर सेट करून ठेवा, नाही तर इसारशाल म्हणशाल बाबल्यान चांगल्यान नाही तो बाबलो असो का असं म्हणक नको. तो बाबल्यान सांगायचं काम केलेला आणि आता वडे खाऊचं काम करणारा तो. तर चला
बाय बाय. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, नवीन व्हिडिओत. हो, टाटा करा. हा, बाय बाय. हां.